तर केंद्र सरकारच्या माध्यमाने त्याच्यावरती पावलं जी आहेत ती ऑलरेडी उचलली गेलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये हे सगळे पेपर फुटेचे प्रकार होणार नाही याच्यावरती केंद्र सरकार जे आहे हे पूर्ण धोरणात्मक निर्णय असेल किंवा कठोर कारवाई असेल. आता आज देखील आपल्याला माहिती असेल की जी कोणी लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होती ते सगळ्यांना जे आहे ते अरेस्ट करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावरती कडक अशी कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि भविष्यामध्ये हे प्रकार घडणार नाही याचा देखील दक्षता जी आहे ती केंद्र सरकार घेईल. दादा, विधान परिषदेला आपल्या पक्षातही इच्छुकांची संख्या खूप आहे, काय क्रायटेरिया असणार आहे उमेदवारासाठी? आता ह्या सगळ्या बघा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत निर्णय ज्या शिंदे साहेब घेत असतात आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आताच आपल्याला जून पर्यंत, मला वाटतं 1 जून पर्यंत फॉर्म भरायचा आहे. तर दिवस काय लांब नाही आहेत. आज किती 21 तारीख आहे. महाराष्ट्रात एकूण 6